स्टुडंट्स, स्टार्टिंग विथ द ओएस. ओएस मध्ये बेटा आता सेकंड चॅप्टरची आपली शेवटची 3 कन्सेप्ट बाकी आहेत. बेटा आता पहिले तर स्ट्रक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम, कंपॅरिझन एक आहे युनिक्स आणि लिनक्स मधलं, आणि अजून एक शेवटचा क्वेश्चन एमएस डॉस ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. हे जे 3 क्वेश्चन्स आहेत बेटा हे तुम्हाला चॅप्टरच्या कधी कधी स्टार्टिंगला दिसतात, आपण हे शेवटी घेतो. ठीक आहे, जर तुम्ही टेक्स्टबुक रिफर करत असाल तर हे तुम्हाला स्टार्टिंगला दिसतील. ठीक आहे, आणि आता हे रिसेंटमध्ये 16, 17, 18, 19 मध्ये हे प्रश्न विचारले गेलेले आहेत बेटा. ठीक आहे, म्हणून हे सगळ्यात शेवटी घेतलेले आहेत. एकही ऑप्शनला सोडायचा नाही. ठीक आहे, अजिबात अवघड उत्तर नाही यायचं. पुन्हा एकदा शेवटचे 3 आहेत कुठले कुठले बेटा? युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर, कंपेअर बिटवीन लिनक्स अँड युनिक्स, आणि अजून एक एमएस डॉस ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. त्याच्यातले आज जण अर्ध उद्या घेऊन टाकू. ठीक आहे, बरं. आता हेडिंग टाकायची सगळ्यांनी, स्ट्रक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम. स्ट्रक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम. स्ट्रक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम. क्वेश्चन घ्या. डिस्क्राइब द आर्किटेक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम. डिस्क्राइब द आर्किटेक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम. Describe the architecture of Unix operating system. Describe the architecture of Unix operating system with the help of diagram. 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 Okay. इकडच्या बाजूला आता तुम्हाला डायग्राम दिसते बेटा. हे आर्किटेक्चर. हे असंचे असं तुम्हाला पाठ करावं लागेल. त्याला ऑप्शन नाही. आर्किटेक्चर कोणाचं किंवा कोणाचं आर्किटेक्चर बेटा हे युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. कोणाचं आहे? युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. ठीक आहे, आता ही जी डायग्राम आहे याला एक नाव आहे ट्रेडिशनल व्ह्यू आहे. हा ट्रेडिशनल व्ह्यू ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. कुठला व्ह्यू आहे बेटा? ट्रेडिशनल व्ह्यू ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम स्ट्रक्चर. पुढचं पण सांगायला गेलं तर हा जसा ह्युमन बॉडीमध्ये आपला हार्ट असतं तसंच ऑपरेटिंग सिस्टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे माझा कर्नल असतो. दिसतोय बेटा? ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट माझा कुठला असतो बेटा? कर्नल. जसं ह्युमन बॉडीमध्ये आपला हार्ट इम्पॉर्टंट असतं तसं तिथे ऑपरेटिंग सिस्टीममध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे कुठला असतो बेटा? कर्नल. कर्नलमध्ये काय असतं? इट बेसिकली कन्सिस्ट ऑफ सिरीज ऑफ इंटरफेस अँड डिव्हाइस ड्रायव्हर्स. हा एक प्रकारचा इंटरफेस आहे आणि सगळे याच्यामध्ये काय वापरतात बेटा? डिव्हाइस ड्रायव्हर्स आहेत. खालचे जे सगळे दिसतात 1, 2, 3 हे जे 3 दिसतात बेटा हे तिघचे दिलं काय तुमचे डिव्हाइस ड्रायव्हर्स आहेत. ठीक आहे, हे डिव्हाइस आहेत. डिव्हाइस ड्रायव्हर्स कुठले बेसिकली सिग्नल टर्मिनल्स, हँडलिंग कॅरेक्टर्स, इनपुट आउटपुट सिग्नल, टर्मिनल ड्रायव्हर्स, फाईल सिस्टीम, स्वॅपिंग ब्लॉक, इनपुट आउटपुट सिस्टीम डिस्क ड्रायव्हर्स, त्याच्यानंतर सीपीयू फॉल शेड्यूलिंग पेज, रिप्लेसमेंट, डिमांड पेजिंग, व्हर्च्युअल मेमरी, हे सगळे टाईप इंटरफेस पण आहेत आणि ते डिव्हाइस ड्रायव्हर्स पण आहेत. ठीक आहे, बरं 3 पॉईंट सांगितले. हा कुठला व्ह्यू झाला? ट्रेडिशनल व्ह्यू झाला. पुढचा पॉईंट काय सांगितलं बेटा? जसं ह्युमन बॉडीमध्ये हार्ट इम्पॉर्टंट असतं तसं ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कर्नल इम्पॉर्टंट असतो. पुढचा पॉईंट काय सांगितला? तर कर्नलमध्ये काय बेसिकली हा एक प्रकार सिरीज ऑफ इंटरफेस आहे आणि डिव्हाइस ड्रायव्हर्स आहे. पुढचा पॉईंट कर्नलची लोकेशन. कर्नलला बेटा मध्यभागी आहे. कोणाच्या मध्यभागी आहे? त्याच्या वरच्या साईडला तुम्हाला सिस्टीम कॉल नाव दिसतंय बेटा. हा सिस्टीम कॉल आणि खालचे जे आहे ते सगळेच्या सगळे हार्डवेअर डिव्हाइसेस आहेत. कुठले हार्डवेअर डिव्हाइस आहेत बेटा? टर्मिनल कंट्रोलर्स, टर्मिनल डिव्हाइस कंट्रोलर, डिस्क अँड टाईप, त्याच्या डिस्क अँड टेप, त्याच्या मेमरी कंट्रोलर्स, फिजिकल मेमरी, हे सगळे काय झाले बेटा? त्याचे फिजिकल हार्डवेअर. हे त्याचे काय सगळेच्या सगळे फिजिकल हार्डवेअर. म्हणजे काय झालं? कर्नलची लोकेशन जर तुम्ही ऑब्झर्व केली तर ही मध्यभागी वरच्या साईडला सिस्टीम कॉल दिसेल, खालच्या साईडला फिजिकल हार्डवेअर दिसेल. वरच्या साईडला सिस्टीम कॉल दिसेल, खालच्या साईडला फिजिकल हार्डवेअर दिसेल. पुन्हा एकदा जेवढं झालं तेवढं काय काय सांगितलं बेटा? सगळ्यात पहिले तर हा कुठला व्ह्यू आहे? ट्रेडिशनल व्ह्यू आहे. ह्युमन बॉडीमध्ये जसं हार्ट इम्पॉर्टंट असतं तसं याच्यामध्ये कर्नल इम्पॉर्टंट असतो. कर्नल काय? सिरीज ऑफ इंटरफेस अँड डिव्हाइस ड्रायव्हर्स असतात याच्यामध्ये. पुढचा पण त्याची लोकेशन. लोकेशनकडे वरच्या साईडला सिस्टीम कॉल आहे, खालच्या साईडला फिजिकल हार्डवेअर आहे. बरं, पुढचा पॉईंट सांगायला गेला बेटा तर कर्नल सगळ्यात महत्त्वाचे फंक्शन्स परफॉर्म करतो. कशामध्ये? ऑपरेटिंग सिस्टीममध्ये. सगळ्यात आयएमपी फंक्शन्स कोण परफॉर्म करतो बेटा? कर्नल. कशामधले? ऑपरेटिंग सिस्टीममध्ये. कुठले? सीपीयू शेड्यूलिंग, मेमरी मॅनेजमेंट, हे त्याचे काही फंक्शन्स झाले. कोणाचे बेटा? कर्नलचे. कर्नलचे काही महत्त्वाचे फंक्शन्स कुठले? सीपीयू शेड्यूलिंग आणि अजून एक कुठले? मेमरी मॅनेजमेंट. एवढंच उत्तर लिहायचं आहे, बाकी काही लिहायची गरज नाही आहे. ठीक आहे, 4 मार्कासाठी काय सगळ्यात पहिले याची आर्किटेक्चर डायग्राम काढायची आणि मग जे पॉईंट सांगितले तेवढे 5-6 पॉईंट आहे. पहिला पॉईंट ट्रेडिशनल व्ह्यू. पुढच्या पॉईंटमध्ये ट्रेडिशनल व्ह्यूच्या नंतर पुढचा पॉईंट काय सांगितलं बेटा? हा जसा ह्युमन बॉडीमध्ये हार्ट इम्पॉर्टंट असतं तसं ऑपरेटिंग सिस्टीममध्ये कर्नल इम्पॉर्टंट असतं. पुढच्या पॉईंटमध्ये काय सांगितलं? हा एक प्रकारचा सिरीज ऑफ कर्नलमध्ये काय असतं? सिरीज ऑफ इंटरफेस. ठीक आहे, अँड डिव्हाइस ड्रायव्हर्स. त्याच्यानंतर हा एक प्रकारचा मध्यस्थी आहे. ठीक आहे, मध्यभागी लोकेटेड आहे. कुठे बेटा? याच्या वरच्या साईडला सिस्टीम कॉल आहे, खालच्या साईडला फिजिकल हार्डवेअर आहे. ठीक आहे, पुढच्या पॉईंटमध्ये काय सांगितलं अजून?
याचे काही सगळ्यात महत्त्वाचे फंक्शन्स कोण परफॉर्म करतो बेटा? कर्नलचे काही महत्त्वाचे फंक्शन सीपीयू शेड्यूलिंग आणि अजून एक कुठलं बेटा? मेमरी मॅनेजमेंट. सीपीयू शेड्यूलिंग आणि अजून एक कुठलं? मेमरी मॅनेजमेंट. कळालं? चलो व्हिडिओ पॉज करायची आहे, डायग्राम काढून घ्यायची आहे. व्हिडिओ पॉज करायची आहे, डायग्राम काढून घ्यायची आहे. ओके चलो लिखा पड़ी. The above figure shows the traditional view of Unix operating system. The above figure shows the traditional view of Unix operating system. The above figure shows the traditional view of Unix operating system. Puts the point. Kernel in Unix is as important. Kernel in Unix is as important. Kernel in Unix is as important as a heart in a human body. As a heart in a human body. Kernel in Unix is as important as a heart in human body. Puts a point. Kernel is divided into the series of interface and device drivers. Kernel is divided into the series of interface and device drivers. Kernel is divided into the series of interface and device drivers. Puts a point. Kernel consists of a specific position. Kernel consists of the specific position in the Unix. Kernel consists of a specific position in the Unix. Comma there. It is located below the system call. It is located below the system call and above the physical hardware. It is located below the system call and above the physical hardware. It is located below the system call and above the physical hardware. Puts a point. The kernel provides the main functions which are performed by the operating system itself. The kernel provides the main functions. The kernel provides the main functions which are performed by the operating system itself. The kernel provides the main functions which are performed by the operating system itself. Puts a point. Some of the main functions are listed below. Some of the main functions are listed below. First, CPU scheduling. Second, memory management and other functions. Memory management and other functions are performed. Memory management and other functions are performed. हा कुठला कन्सेप्ट झाला बेटा माझा आता? हा कुठला कन्सेप्ट झाला? आर्किटेक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टम. हा कुठला कन्सेप्ट झाला बेटा? आर्किटेक्चर ऑफ युनिक्स ऑपरेटिंग सिस्टम. ओके, आता माझा पुढचा कन्सेप्ट चालू होईल. सेकंड आजचा महत्त्वाचा क्वेश्चन, कम्पेअर बिटवीन युनिक्स अँड लिनक्स. कधी कधी लिनक्स अँड युनिक्स पण विचारतो आम्ही. युनिक्स अँड लिनक्स, लिनक्स अँड युनिक्स, पण लिहिताना आपण पहिले युनिक्स लिहायचं आहे आणि मगच लिनक्स लिहायचं आहे. क्वेश्चन लिहून घ्या. कम्पेअर बिटवीन युनिक्स अँड लिनक्स. कम्पेअर बिटवीन युनिक्स अँड लिनक्स. ऑलमध्ये क्वेश्चन लिहून घ्या. Compare between Unix and Linux on the basis of. Compare between Unix and Linux on the basis of user interface. On the basis of user interface, comma name of the provider, comma name of the provider, comma security, comma processing speed, comma processing speed, comma processing speed. आता लक्ष इकडे बेटा, दोन कॉलम करायचे, एका साईडला युनिक्स एका साईडला लिनक्स. चल लिहून घ्या. एका साईडला युनिक्स एका साईडला लिनक्स. लक्ष इकडे, युनिक्स आहे ना बेटा, हे ओल्डर वर्जन आहे आणि हे कोणासाठी वापरतात? तुमचं कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज अँड मोठे मोठे ऑर्गनायझेशन्स, बिगर ऑर्गनायझेशन्स. ठीक आहे, पुन्हा एकदा युनिक्स कोणासाठी वापरतात? कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज अँड बिगर ऑर्गनायझेशन. लिनक्स एका व्यक्तीसाठी पण यूज होतो, म्हणजे स्टँड अलोनसाठी पण यूज करता येईल आणि अजून नेटवर्क, बिझनेस नेटवर्क म्हणता येईल. बिझनेस नेटवर्कमध्ये पण आपण काय वापरतो बेटा? लिनक्स. ठीक आहे, स्टँड अलोनसाठी पण यूज होतो आणि नेटवर्क, बिझनेस नेटवर्कसाठी पण यूज केला जातो. कुठलं बेटा? लिनक्स. पहिला पण कळाला. पुन्हा एकदा, युनिक्स कोणासाठी वापरतात? कॉलेजेस, युनिव्हर्सिटीज, ऑर्गनायझेशन्स. ठीक आहे, त्याच्यानंतर लिनक्स कोणासाठी वापरतात? स्टँड अलोन. आणि अजून एक कुठलं बेटा? मोठे मोठे बिझनेस नेटवर्कसाठी पण लिनक्स वापरलं जातं. लिखा पडतो. पहिला पॉईंट, युनिक्स इज अन ओल्ड ऑपरेटिंग सिस्टम. Unix is an old operating system. Unix is an old operating system used in universities, colleges, colleges and bigger organizations. Used in universities, colleges and bigger organizations. बाजूला द्या. Linux is a recent operating system. Linux is a recent operating system which provides the use right from
राईट RIGST आधीपासूनचे राईट फ्रॉम स्टँड अलोन मशीन टू द बिगर बिझनेस नेटवर्क राईट फ्रॉम द स्टँड अलोन मशीन राईट फ्रॉम द स्टँड अलोन मशीन टू द बिगर बिझनेस नेटवर्क. बरं नेक्स्ट युनिक्स ना बेटा आपल्याला वेंडरकडनं भेटते सेम कॉस्टमध्ये. युनिक्स कोणाकडनं भेटतं वेंडरकडनं. इथे लिनक्स वेंडरकडनं पण भेटेल, बुक्समध्ये पण भेटेल, मॅगझिन्समध्ये पण भेटेल. बुक्समध्ये म्हणजे काय सॉफ्टवेअरच्या फॉर्मवर तुम्हाला भेटू शकेल. ठीक आहे ओके. नेक्स्ट पुढचा पॉईंट लिहून घ्यायचा आहे. इट कॅन बी डिस्ट्रीब्युटेड टू द वेंडर विथ द सेम कॉस्ट. इट कॅन बी डिस्ट्रीब्युटेड to the vendor with the same cost. Puts a point. Linux can be easily distributed to the books, magazines. Linux can be easily distributed to the books, magazines, as it is a software, and it can be taken from the vendor also. As it is a software, and it can be taken from the vendor also. But puts a point. Unix मध्ये बेटा सिक्युरिटी लेस आहे, लिनक्स मध्ये सिक्युरिटी हाय. ठीक आहे युनिक्स मध्ये सिक्युरिटी लेस आहे, लिनक्स मध्ये सिक्युरिटी हाय. पुढचा पॉईंट. इट कन्सिस्ट ऑफ लेस सिक्युरिटी. इट कन्सिस्ट ऑफ लेस सिक्युरिटी. बाजूचा पॉईंट. इट कन्सिस्ट ऑफ हाय सिक्युरिटी. इट कन्सिस्ट ऑफ लेस सिक्युरिटी. इट कन्सिस्ट ऑफ हाय सिक्युरिटी. बरं युनिक्स मध्ये स्पीड हाय असतो. युनिक्स मध्ये स्पीड कसा असतो हाय, लिनक्स मध्ये स्पीड कमी असतो. बिकॉज इट इज अ ग्राफिकल युजर. याच्यामध्ये ग्राफिक कार्ड यूज होतं बेटा, याच्यामध्ये यूज होत नाही. याच्यामध्ये फक्त कमांड लाईन इंटरफेस असतो. कुठला इंटरफेस असतो कमांड लाईन. पुन्हा युनिक्सचा प्रोसेसिंग स्पीड हाय बिकॉज इट इज अ कमांड लाईन इंटरफेस. याचा स्पीड लो आहे बिकॉज इट इज अ ग्राफिकल युजर इंटरफेस. युनिक्सचा स्पीड हाय का हाय, याच्यामध्ये कमांड लाईन इंटरफेस आहे. याचा स्पीड लो आहे का, त्याच्यामध्ये ग्राफिकल युजर इंटरफेस आहे. पुढचा पॉईंट. प्रोसेसिंग स्पीड इज हाय फॉर युनिक्स. Processing speed is high for the Unix. Processing speed is high for the Unix as it is a command line interface. किंवा as it uses असल्या as it uses command line interface. As it uses command line interface. पुढचा पॉईंट बाजूला लिहा म्हणजे प्रोसेसिंग स्पीड इज लो as it uses. Processing speed is low as it uses graphical user interface. As it uses ग्राफिकल युजर इंटरफेस. ॲज इट युजेस कुठला बेटा ग्राफिकल युजर इंटरफेस. ओके 4 पॉईंट झाले, अजून 3 पॉईंट बाकी आहेत, ते उद्या बघू. आणि MS-DOS आर्किटेक्चर पण उद्या बघू. ठीक आहे उद्या आपला हा चॅप्टर संपून जाईल. ओके बेटा दॅट्स ऑल. थँक्यू.